या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। कणकवलीत नगराध्यक्ष समीर नलावडे आणि विरोधी नगरसेवक यांच्यात बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं। कणकवलीतील रेल्वे स्टेशन रोडवरील रस्ता खचल्यावरून हा वाद पेटला। कणकवली नगरपंचायतनं रेल्वे स्टेशन परिसरात गटारासाठी खोदलेला रस्ता काम झाल्यानंतर भराव टाकून पूर्ववत करण्यात आला। मात्र रस्त्याखालून कणकवली शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाल्यावर रस्ता पुन्हा खचला। ही माहिती मिळताच सत्ताधारी आणि विरोधी नगरसेवक दाखल झाले। यावेळी काम निकृष्ट करत असल्याचा आरोप विरोधी नगरसेवकांनी केला। यावेळी सत्ताधारी आणि विरोधी नगरसेवक यांच्यात बाचाबाची झाली। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी वेंगुर्ले सोनसुरे येथील वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांना आरवली सागर तीर्थ किनाऱ्यावर बाळासाहेब ठाकरे यांचं वाळू शिल्प साकारत अनोखी मानवंदना दिली आहे। वाळू शिल्पकार रविराज चिपकर हे अनेक सामाजिक विषयांवर वाळू शिल्प साकारत असतात। बाळासाहेब ठाकरे यांचं वाळू शिल्प त्यांनी अवघ्या 3 तासात साकारलंय। या साकारलेल्या वाळू शिल्पाला रंगसंगती देत अतिशय मनमोहक असं हे शिल्प सध्या लक्षवेधी ठरत आहे। माडावरून पडल्याने एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना ओटवणे देऊळवाडीत घडली आहे। भटवाडी येथील दीनानाथ गणपत कविटकर असं मृत्यू झालेल्याचं नाव आहे। नारळ काढणारे म्हणून परिचित असलेले दीनानाथ कविटकर सकाळी 7:45च्या सुमारास माडावर चढले, मात्र हात सुटून ते सुमारे 40 फूट जमिनीवर आदळले। त्यानंतर तात्काळ त्यांना उपचारासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यांचं निधन झालं। बनावट सोन्याचे दागिने युको बँकेच्या कुडाळ शाखेत ठेवून 5,31,000 रुपये सोने तारण कर्ज उकळणाऱ्या टोळीला कुडाळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय। 2 महिलांसह 5 जण संशयित असून ते कोल्हापूर जिल्ह्यातील आहे। यातील एका महिलेचं माहेर वैभववाडी इथे मुख्य सूत्रधारानं येथून पलायन केलं होतं, मात्र कुडाळ पोलिसांनी तात्काळ कोल्हापूर इथं जात त्याला ताब्यात घेतलं। 12 जानेवारीला या रकमेची उचल केली असून पुन्हा कर्ज उचल करण्यासाठी शनिवारी संशयित बँकेत आले असता शाखा व्यवस्थापकांना संशय आल्याने ही घटना उघडकीस आली आहे। संशयित स्नेहा नारकर, वैभवी पाटील, साई कांबळे, सौरभ गुरव या चौघांना कुडाळ पोलिसांनी ताब्यात घेत गुन्हा दाखल केलाय। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मानवंदना देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथील कलाकार अल्पेश घारे यानं कलर स्प्रेच्या मदतीनं वेंगुर्ला निमती येथील समुद्रकिनारी बाळासाहेबांचं 20 फुटी आकाराचं चित्र साकारलंय। ही कलाकृती बनवण्यासाठी त्याला 2 तासांचा कालावधी लागला। हे चित्र लक्षवेधी ठरतंय। कलाकार अल्पेश घारे यानं यापूर्वी रांगोळीच्या माध्यमातून अनेक सामाजिक विषयांवर रांगोळी साकारली आहे। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आगळ्या वेगळ्या कलाशैलीतून बाळासाहेब यांना मानवंदना या कलाकारांना दिली आहे। संपूर्ण कलाकृती ड्रोनच्या सहाय्यानं टिपण्यात आली आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।